आज आपण गुळाचा पाक न बनवता न बिघडणारी कोणालाही जमेल इतकी साधी सोपी तिळाची वडी कशी बनवायची ते बघणार आहोत। ही वडी 15 दिवस एकदम सहज टिकते आणि तुम्ही बघू शकता खूपच मऊसूत अशी वडी तयार झालेली आहे। तिळाची वडी बनवण्यासाठी त्यासाठी आपण इथे 1 वाटी शेंगदाणे घेतले। शेंगदाणे चांगले मंद गॅसवर खरपूस भाजून घेतले। थंड झाल्यावर त्याची साल काढून घेतली। त्यानंतर आपण इथे 1 वाटी तीळ घेतली। हे तीळ पण आपण 2-3 मिनिटं खरपूस भाजून घेतले आहेत। याला आता आपण हलक बदलेपर्यंत भाजून घेतला आहे। त्यानंतर आपण इथे 2 वाट्या गूळ घेतला आहे। हा साधाच गूळ आहे, चिक्कीचा गूळ वापरलेला नाही। या गुळाला आपण बारीक चिरून वापरलेला आहे। 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी तीळसाठी आपण 2 वाटी गूळ घेतला आहे। हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे। 2 मोठे चमचे साजूक तूप घेतला आहे। ते आपण येथे एक मिक्सरचं भांडं घेतले, त्यात आपण भाजून घेतलेली संपूर्ण थंड केलेली तीळ आपण घालून घेतली आहे। आता या तीळला आपण मिक्सर मध्ये बंद चालू करून फिरवून घ्यायचे। याला आपल्याला थोडंसं रवाळच ठेवायचं आहे। या पद्धतीने आपण तीळला फिरवून घेतले। याला आपण जास्त बारीक केलेलं नाही, रवाळच। आता मी येथे एका भांड्यात तीळची पावडर काढून घेतली आहे। पुन्हा याच भांड्यात आपण 1 वाटी शेंगदाणे फिरवून घेऊ। याला देखील आपल्याला जास्त बारीक करायचं नाही, रवाळच ठेवायचं। अशा पद्धतीने आपण तीळ आणि शेंगदाण्याची पावडर एका भांड्यात काढून घेतली आहे। या पावडर मध्ये आता आपल्याला अर्धा चमचा इलायची पावडर घालून घ्यायची। तिन्ही वस्तूंना आपण चांगलं मिक्स करून घेऊयात। गॅसवर आता आपण एक कढई ठेवली, त्यात आपण 2 मोठे चमचे साजूक तूप घालून घेऊ। मध्यम आचेवर आपण आता या तुपाला चांगलं वितळून घेऊ। तूप चांगलं वितळलं की त्यात आपण घेतलेले 2 वाटी गूळ घालून घ्यायचे। गूळ आता आपण इथे बारीक चिरून घेतला आहे किंवा तुम्ही किसून घेऊ शकता। पण लक्षात ठेवा, गूळ हा आपण साधा वापरला आहे, चिक्कीचा वापरायचा नाही। घेतलेला हा सर्व गूळ आपण आता मध्यम आचेवर वितळून घ्यायचा। लक्षात ठेवा, गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही, गूळ फक्त आपल्याला वितळायचा आहे। ही फार महत्त्वाची स्टेप आहे। गुळाचे खडे अजिबात राहिले नाही पाहिजे। चला तर घेतलेला सर्व गूळ आपण मध्यम आचेवर वितळवून घेऊयात। जर तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर आता सबस्क्राइब करा, कारण की मी आणि आई तुमच्याकरता असे साधे, सोपे आणि नवनवीन पदार्थ घेऊन येत असतो। सबस्क्राइब करताना बाजूचे बेल आयकॉनला दाबायला विसरू नका। हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा। अशा प्रकारे आपण मध्यम आचेवर सर्व गूळ वितळून घेतला आहे। गुळाचे खडे अजिबात उरलेले नाहीत। असा गूळ वितळला की गॅस आपल्याला लगेच मंद करायचा आहे। आणि शेंगदाण्याची पावडर आता आपल्याला लगेच गुळाच्या गरम मिश्रणात टाकून घ्यायची आहे। लक्षात ठेवा, आपल्याला गॅस कुठेही मोठा करायचा नाही। मंद आचेवरती लगेचच आपल्याला ही पावडरचे मिक्सर मध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे। गुळामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे। ही कृती आपल्याला पटकन करायची। असे तिळाचे आणि गुळाचे मिश्रण एकजीव करून झाले की लगेच यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे। आता कढई खूप गरम आहे, त्याकरता आपल्याला हे मिश्रण मिक्स करत आता तुम्ही पाहू शकता मिश्रण हे घट्ट होण्यास सुरुवात झाली आहे। जास्त वेळ असं ठेवायचं नाही। आता यात आपण अर्धा चमचा साजूक तूप घालून घेऊयात आणि चांगलं मिक्स करून घेऊ। ती आपल्याला पटकन करायची आहे आणि आपण हे सर्व गॅस बंद करूनच करून घेऊया। आता लगेचच तूप लावलेल्या ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे। ही कृती आपल्याला पटकन करायची आहे, नाहीतर आपले मिश्रण कडक होऊ शकतं। लक्षात ठेवा, आपण या पद्धतीने पसरवून घेत आहोत। सगळ्यात पहिले आपण हे मिश्रण ताटामध्ये चांगलं पसरवून घेऊया।
आता आपण एका वाटीला तूप लावून घेतलंय आणि त्याच्याने चांगलं पसरून घे. आपलं हे मिश्रण एकदम सपाट होईल. थोडं गरम असायला पाहिजे, संपूर्ण थंड नको. हलकसं गरम असतानाच आपण याला कापून घेऊ. त्या पद्धतीने आपण वडीला कापून घेऊया. वडी व्यवस्थित कट होत आहे. आणि खूप महत्त्वाची टिप, जर तुम्ही या मिश्रणाला जास्त वेळ सेट व्हायला राहू दिलं तर वडी ही कडक होऊ शकते. म्हणून गरम गरम असतानाच आपल्याला हिला कापून घ्यायची आहे. आता आपली ही वडी संपूर्णपणे कापून झाली आहे. ही वडी आपल्याला संपूर्ण थंड झाल्यावरच काढायची आहे. आपली तिळाची वडी बनून तयार झाली आहे. तुम्ही बघितलत ना किती मस्त आपली मऊसूत तिळाची वडी बनून तयार झालेली आहे. या मकर संक्रांतीला तुम्ही ही तिळाची वडी नक्की ट्राय करून बघा. अगदी 15 ते 20 मिनिटातच बनते. अगदी मऊसूत अशी ही तयार होते. आता मी तुम्हाला एक तिळाची वडी तोडून दाखवतो, तर तुम्ही बघितलत ना किती मस्त आपली मऊसूत तिळाची वडी तयार झालेली आहे. जर तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, कारण मी आणि आई तुमच्याकरता असे साधे सोपे आणि नवनवीन पदार्थ घेऊन येत असतो. सबस्क्राईब करताना बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला आमच्या चॅनलचे सर्व नोटिफिकेशन्स भेटत जातात. आणि आमच्या इंस्टाग्राम अकाउंटला पण फॉलो करायला विसरत असतो. जर तुम्ही आमच्या फेसबुक अकाउंटला फॉलो केलं नसेल तर त्याला पण फॉलो करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोघी लिंक दिलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही याला फॉलो करू शकता. आणि पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.